म्हणणं असतं कोकणामध्ये प्लॅन ए म्हणजे शेती, तर प्लॅन बी म्हणजे इंडस्ट्री कुठेतरी आली पाहिजे. आपण प्लॅन एवरच आपण अजूनपर्यंत ए म्हणजे मासेमारी आणि शेती ह्याच्यावरच आपण अवलंबून आहोत. ते ठीक आहे, ते राहिली पाहिजे शेती पारंपरिक आणि त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी जोड जर शेतीला मिळेल तर ती 100% आपला प्लॅन ए आहे. पण प्लॅन बी किमान आपल्याला कुठली तरी इंडस्ट्री जे पर्यावरणाला हानी करणार नाही, ज्याचं नुकसान होणार नाही पर्यावरणाला, अशी जी इंडस्ट्री फॅक्टरी फूड प्रोसेसिंगचा आमचा विचार आहे. फूड प्रोसेसिंग मोठ्या प्रमाणात इथे यावी, कारण का आपल्याला देवाने रिसोर्सेस दिलेत पण ते रिसोर्सेस आपण योग्य पद्धतीने वापरत नाही आहोत. आंबा, काजू, सुपारी, नारळ, कोकम या सगळ्या गोष्टी, इव्हन फिश, मच्छी, 117 कमर्शियल फिशेस आपल्या समुद्रात आहे. 117 जगाच्या कुठल्याच समुद्र किनाऱ्यावर किंवा काही वावाच्या अंतरावर एवढे कमर्शियल फिशेस नाही. स्क्विडपासून त्या सगळ्या गोष्टी एक्सपोर्ट होतात. आपल्याला जे बघायला मिळत नाही ते चायना आणि सौदी अरेबिया खात आहे आणि हे आपल्या समुद्र किनाऱ्यातून जात आहे, पण त्याचं कधी मार्केटिंग झालं नाही, त्याला योग्य भाव मिळाला नाही. इंडस्ट्री यावी तर ती, जसं मी म्हटलं, लोकांना मान्य असणारी हवी की आम्हाला त्याच्यातून काही मिळवायचं नाही. इंडस्ट्री आली तर त्याच्या जमीन ते पोषक वातावरण द्यावं लागतं. आता कोकणामध्ये समज काय झाले की कोकणामध्ये प्रकल्प नेला की विरोध होणार. 2 प्रकल्प येऊन गेले, आयलॉग सारखा पोर्ट येऊन गेला, विरोध झाला. आपण कुठेतरी आपल्यामध्येही ॲडजस्टमेंट केली पाहिजे की प्रकल्प आपल्याला हवेत की नको आहेत, की सरसकटच नको आहे. आपल्याला कुठेतरी आपल्याही मानसिकतेमध्ये ते बसवावं लागेल की प्रकल्प येणार तर काही जमिनी, कातळ जमिनी काय ज्या काय असतील त्या, ते कुठे ना कुठेतरी त्याचा वापर होणारच. आता रिफायनरी गेली, उठली आणि गेली मध्य प्रदेश. जैता अणुऊर्जा प्रकल्प उठला आणि गेला कुठल्या तरी दुसऱ्या देशात गेला. आता जो रिफायनरीचा प्रकल्प आणणार होता तो काय साधा सुद्धा माणूस नव्हता, सौदी अरेबियाचा राजा होता. जो इन्व्हेस्टर होता तो सौदी अरेबियाचा राजा होता. जगामध्ये त्याचे पैसे पेट्रोलियम ह्या फील्डमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेले. संधी गेली आपल्या हातात, पण नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी साहेब तसं पोषक वातावरण आपल्याकडे तयार व्हावं लागेल. आता साहेबांनी 200 कोटीची MSMEच्या माध्यमातून तिथे स्किल अकॅडमी तयार केली, चालू आहे काम. स्किल अकॅडमी कशासाठी? रोजचे जे काय आहेत प्लंबर, फिटर, ज्या काय रोजच्या जे काही इन्कम जनरेट होऊ शकतात त्या रोज इन्कम जनरेट झालं पाहिजे. फक्त स्टुलावरच्या नोकऱ्या आपण किती वर्ष मागणार आहोत? इकडचा मुलगा उठून कोल्हापूर, पुणा, मुंबई किती वर्ष जाणार आहे? राहायला मुंबईमध्ये आता जागा नाही, म्हणून इकडेच काहीतरी रोजगार निर्माण व्हावा, इथेच काहीतरी मिळावं, हा आमचा जो प्लॅन आहे. त्याच्यासाठी वातावरण लागतं. आम्ही अनेक इन्व्हेस्टर आणायचा प्रयत्न करतो. आरोप होतात की हे राण्यांचं काहीतरी याच्यामध्ये आहे. निवडणूक आली की राणे आठवतात, राण्यांच्या जमिनी आठवतात. निवडणूक गेली की राण्यांच्या जमिनी आठवत नाही, की राण्याचं कुठलं काय इन्व्हॉल्वमेंट आठवत नाही. हे बरोबर नाही. आम्ही नाही तर तुम्ही आणा. आमचं म्हणणं आहे आम्ही कोणतरी आणलं पाहिजे, कोणीतरी याच्यामध्ये, की दरवर्षी आपल्याला रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करता येतील. आता रत्नागिरीमध्ये कोको कोलाची फॅक्टरी येते, आपल्याकडे किमान फॅन्टाची तरी यावी, पेप्सीची तरी यावी, पण प्रयत्न झाले नाही. ते आमचे प्रयत्न राहतील की मोठमोठ जगामध्ये जर उदय सामंत तिकडे कोको कोलाची फॅक्टरी आणू शकतात, ज्याच्यामध्ये शेकडो नोकऱ्या मिळू शकतात, आमच्याकडे पण अशी कुठलीतरी फॅक्टरी आली पाहिजे. आता जर तुम्ही कुडाळ MIDC बघितली ती ठप्प आहे, आजारी आहे. कुडाळ MIDC ही पूर्णपणे आजारी पडलेली कॉर्पोरेशन आहे. ते रिवाईव्ह करायला पाहिजे, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. अनेक आजारी कारखान्यांना रिॲक्टिवेट केलं पाहिजे. त्यांचं बँकेचं लोन रिस्ट्रक्चर होतं आहे की नाही ते बँकेशी बोलून त्याच्यातून MIDCच्या माध्यमातून मार्ग काढला पाहिजे. हे सगळं करणं भाग आहे. ते आमदार म्हणून जर लोकांनी संधी दिली तर कुडाळ MIDC परत रिॲक्टिवेट करून एक चांगली इंडस्ट्री सेटअप तिकडे आहे, जेणेकरून तिकडे लोकांना रोजगार निर्मिती होईल. आपण मॅन्युफॅक्चरिंगवर जास्त लक्ष देत नाही. तिथे फूड प्रोसेसिंग आलं तर मॅन्युफॅक्चरिंगच्या माध्यमातून अनेक रोजगार निर्माण, आमच्या माता भगिनींना रोजगार मिळेल. एक चेन आहे साहेब, जसे आमचे स्वर्गीय प्रणब मुखर्जी म्हणायचे जेव्हा ते फायनान्स मंत्री होते आणि मी तेव्हा खासदार होतो, की इकॉनॉमी स्टार्ट्स फ्रॉम A and ends on Z. Z म्हणजे Z. यू कांट ओमिट D, E, G, H. ओमिट करून चालणार नाही, कुठलंही अल्फाबेट काढून चालणार नाही. A, B, C, D ते अख्खं ते XYZ पर्यंत इकॉनॉमी तशी चालते. तर तुम्हाला ते सायकल, ते चक्र फिरवायचं असेल तर कुठलाही शब्द काढून चालणार नाही, कुठलंही वाक्य काढून ते तुम्हाला कम्प्लीट करावंच लागणार.
ते सर्कल आहे, त्याला ॲडमिनिस्ट्रेशनची जोड लागते, प्रशासनावर वचक लागतो, लोकांची त्याच्यात मानसिकता लागते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं भाग आहे. ते सगळं माझ्याकडून होईल असं मला वाटतं आणि तेच मी लोकांसमोर ठेवतोय, वेगळं काही नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.